Hello everyone. In our previous lecture, we just start our linear equation into variables. First chapter. In this chapter, the practice set 1.1 are started. In practice set 1.1 त्यामध्ये आपण क्वेश्चन नंबर सेकंड मधलं आज बघणार आहोत पाचवा बिल. बरोबर. आता याच्यामध्ये बघा पहिले आपल्याला दोन इक्वेशन दिले. ऍज पर आपण ज्या मागील जे उदाहरण सोडवलं आपण त्या पद्धतीनेच आपण याला नंबर देऊन घेऊ. 5x plus 2y is equal to -3 आणि इक्वेशन नंबर फर्स्ट आणि सेकंड इक्वेशन काय घेऊ आपलं x plus 5y is equal to 4 आहे आपला इक्वेशन नंबर सेकंड. आता यामध्ये बघा सेम पेअर आहे का दोन्ही ठिकाणी इथं आणि इथं सेम पेअर आहे का नाही. अपोजिट साइन आहे का नाही. सेम पेअर पण नाही आणि अपोजिट साइन पण नाही. जर आपण इथं 5x आहे पण इथं आपण जर x आहे म्हणजे आपल्याला 5x करण्यासाठी काय करावं लागेल इक्वेशन सेकंडला जर आपण 5 ने जर मल्टिप्लाय केलं कितीने 5 ने तर काय होईल इथं 5x होईल इथं पण काय होईल मग 5x. मग इथं लिहू आपण मल्टिप्लाय इक्वेशन सेकंड बाय 5. सेकंडला कितीने मल्टिप्लाय करायचंय 5 ने मल्टिप्लाय करायचं. 5 into x किती होईल मग आपला 5x plus 5 into 5 किती झाला 25y. 5 into 5 25 is equal to 5 into 4 किती येईल मग येईल आपला 5 into 4 आला आपला 20. हा झाला आपला इक्वेशन नंबर थर्ड. कोणता इक्वेशन नंबर झाला थर्ड. आता बघा थर्ड आणि फर्स्ट इक्वेशन हे दोन इक्वेशन कसे झाले आपले सारखे झाले. फक्त अपोजिट साइन आहे का नाही सेम साइन आहे. अपोजिट साइन नसेल तर मग आपण काय करतो सबट्रॅक्शन करतो. सबट्रॅक्शन कसं करायचं आपल्याला लिहायचं सबट्रॅक्ट इक्वेशन थर्ड अँड फर्स्ट. थर्ड मधून काय करायचं आपल्याला फर्स्ट मायनस करायचा आहे. मग थर्ड इक्वेशन लिहू आपण ऍज इट इज 5x plus 25y is equal to 20 and first equation आहे आपलं 5x plus 2y is equal to -3. यावेळेस आपण सबट्रॅक्शन करतो त्यावेळेस जे सेकंड इक्वेशन असतं त्याचे काय करत असतो आपण सिम्बॉल चेंज करतो. मग आता इथं बघा इथं काय +5 इथं होईल काय मायनस. इथं प्लस आहे इथं बी काय होईल मायनस. इथं मायनस आहे तिथं काय होईल आपला प्लस. समजलं. मग आता यामध्ये बघा हा +5 आणि -5 काय झाला आपला कॅन्सल. बरोबर. आता 25 मायनस किती झाला 2y. 25 - 2y किती झाला आपला 23y इज इक्वल टू 20 + 3 हा मायनस होता प्लस झाला म्हणजे 2 + 20 + 3 किती झाला आपला 23. म्हणजेच काय y इज इक्वल टू काय आला आपला 23/23. इट मीन्स y इज इक्वल टू किती आला आपला 1. आणि इथं y ची किंमत किती भेटली आपल्याला 1. आता काढायची कशाची आपल्याला किंमत x ची. आता x ची किंमत काढण्यासाठी आपल्याला y ची किंमत काय करायची पुट करायची कोणत्याही दोन्ही तिन्ही इक्वेशन पैकी एका इक्वेशन मध्ये. मग इथं लिहू आपण पुट y इज इक्वल टू 1 इन इक्वेशन फर्स्ट किंवा सेकंड घेऊ आपण. सेकंड इक्वेशन सोपं आहे आपलं. सेकंड इक्वेशन मध्ये पुट करू. मग सेकंड इक्वेशन काय आपलं x plus 5y is equal to किती आहे 4. बरोबर. आता इथं y ची किंमत किती 1 आहे म्हणजे काय x plus 5 into 1 is equal to 4. बरोबर. हा 5 into 1 किती होईल 5. इट मीन्स x plus 5 is equal to 4. आता हा 5 इकडे प्लस आहे अपोजिटला जाताना काय होईल मायनस होईल. इट मीन्स x is equal to काय 4 minus 5. बरोबर. therefore the x ची किंमत काय आहे आपली x is equal to 4 minus 5. it means -1 म्हणजे आपला x किती भेटला आपल्याला -1. समजलं. या पद्धतीने आपलं सोल्युशन काय झालं therefore the solution is x, y is equal to -1, 1. या पद्धतीने आपल्याला पुढचे एक्झाम्पल पण सोडवायचे. चला तर आपण पुढचा क्वेश्चन बघूया. क्वेश्चन नंबर सेकंड मधला 6. आता यामध्ये बघा इथं आपल्याला x सोबत कोएफिशिएंट किती दिलाय 1/3. तसंच इथं पण किती आहे 10/3. याच पद्धतीने इथं कोएफिशिएंट किती आहे 1/4. तर आपल्याला कोएफिशिएंट फक्त आपल्याला सिंगल कोएफिशिएंट जर आणायचं असेल हा फ्रॅक्शन जर काढून टाकायचा असेल तर पण काय करावं लागेल या 3 ला किती मल्टिप्लाय या इक्वेशनला किती मल्टिप्लाय करावं लागेल 3 ने आणि या सेकंड इक्वेशनला किती मल्टिप्लाय करावं लागेल 4 ने. म्हणजे काय होईल तो फ्रॅक्शन निघून जाईल. आपण इक्वेशनला नंबर देऊन घेऊ. इथं आपण फर्स्ट इक्वेशन आपलं 1/3x
plus y is equal to 10 upon 3 equation first, and second equation is आपलं 2x plus 1 by 4y is equal to 11 by 4. हा झाला आपला इक्वेशन नंबर सेकंड. आता या दोन्ही इक्वेशन मध्ये आपल्याला काय करायचं आहे, हा 3 काढून टाकायचा आहे आणि हा पण काय 4 काढून टाकायचा आहे. त्यासाठी काय करावं लागेल, या इक्वेशनला आपल्याला मल्टिप्लाय करायचं आपल्याला 3 नी आणि याला मल्टिप्लाय करायचं आपल्याला 4 नी. या दोन गोष्टी लक्षात ठेवायच्या, बरोबर. इथे लिहू आपण मल्टिप्लाय इक्वेशन फर्स्ट बाय 3 and equation second by 4. तर फर्स्टला 3 नी आणि सेकंडला 4 नी. आणि इथे बघा काय येईल, 1 upon 3x into काय येईल 3 plus 3 into y is equal to 10 upon 3 into किती येईल 3. यामध्ये बघा हा 3 काय होईल, गेट कॅन्सल. हा 3 आणि हा 3 काय होईल, गेट कॅन्सल. मग इथे उरला काय फक्त आपला x plus 3y is equal to 10. याला इक्वेशन नंबर नाव देऊ आपण थर्ड. आला आपला थर्ड इक्वेशन. आता सेकंड इक्वेशनला किती मल्टिप्लाय करायचे, 4 नी. तर मग बघा इथं 2x into 4 plus 1 by 4y into 4 is equal to 11 by 4 into किती 4. मग काय होईल, हा 4 काय होईल कॅन्सल. हा 4 आणि हा 4 गेट काय होईल कॅन्सल. इथं काय उरला, आपला 8x प्लस किती उरेल y is equal to किती 11. आला इक्वेशन नंबर आपला 4. आता इक्वेशन थर्ड आणि फोर्थ बघा सेम पेअर आहे का, नाही. अपोजिट साइन पण नाहीये, पण आपण इक्वेशन फोर्थ ला सेम पेअर करू शकतो का, हो. कारण की आपण या y ला जर 3 ने इथं y ला जर 3 ने मल्टिप्लाय केलं तर काय होईल, दोन पेअर सेम होऊन जाईल. मग इथं लिहू आपण मल्टिप्लाय इक्वेशन फोर्थ बाय 3. किती मल्टिप्लाय करायचं 3 नी. मग आता हा 8 into 3 किती होईल 24x plus 3 into y होईल आपला 3y is equal to 11 into 3 त्याला आपला 33. म्हणजे किती या इक्वेशनला आपण नंबर देऊ, इक्वेशन नंबर 5, बरोबर. तर मग आता इक्वेशन आपल्याला कोणतं भेटलं, थर्ड आणि 5. याच्यात सेम पेअर आहे का, हो आहे. अपोजिट साइन आहे का, नाही. मग काय करायचं, सबट्रॅक्ट करायचं. सबट्रॅक्ट इक्वेशन फिफ्थ अँड थर्ड. आपल्याला काय करायचं, इक्वेशन थर्ड आणि फिफ्थ ची काय करायची, वजाबाकी करायची. इक्वेशन फिफ्थ काय आपलं 24x plus 3y is equal to 33. आणि इक्वेशन थर्ड आपलं इक्वेशन आहे x plus 3y is equal to 10. आता सबट्रॅक्शन करताना जे सेकंड इक्वेशन आहे त्याचे सिम्बॉल काय होतात, चेंज होतात. म्हणजे इथं प्लस होता, इथं काय होईल मायनस. प्लस होता मायनस, इथं प्लस होता काय होईल मायनस. मग काय होईल, हा प्लस मायनस काय होईल कॅन्सल, बरोबर. 24 minus x किती उरला आपला 23x is equal to 33 minus 10 किती उरला आपला 23. It means x is equal to काय येईल 23 upon 23. It means x is equal to आपला 1. आता x भेटल्यानंतर आपल्याला काय काढायचं आहे y काढण्यासाठी आपण काय करायचं, x पुट करायचा. इथे लिहू आपण पुट x is equal to 1 in equation. आता जे सर्वात सोपं इक्वेशन आहे कोणतं, थर्ड. आपण इथे घेऊ इन इक्वेशन थर्ड. आता थर्ड इक्वेशन काय आपलं x plus 3y is equal to 10, बरोबर. x ची किंमत टाकायची 1 plus 3y is equal to 10 प्लस आहे इथे तर काय होईल मायनस होईल अपोजिटला जाताना. मग 3y is equal to 10 minus 1, बरोबर. मग 3y is equal to काय येईल 9. It means y is equal to काय आला 9 upon 3. मग 3 1 जा 3, 3 3 जा 9. It means y is equal to आला आपला 3. आता आपले सोल्युशन काय झालं, therefore the solution is काय x, y is equal to 1, 3. या पद्धतीने आपल्याला काय करायचे इक्वेशन सोडवायचे आहे. क्वेश्चन नंबर सेकंड मधलं 7. आता यामध्ये बघा एक गोष्ट लक्षात आली असेल तुमच्या, बरोबर. कोणती गोष्ट, याच्यात बघा हा x चा कोएफिशियंट आणि इथं y चा कोएफिशियंट हे कसे दोघांचे सारखे आहेत. म्हणजे काय झाले ते कोएफिशियंट
इंटरचेंज झाले. इथं सेम याच पद्धतीने इथं x चा आहे आणि इथं काय तो कोएफिशियंट y चा आहे. म्हणजे कोएफिशियंट काय झाले त्यांनी इंटरचेंज केले. काय झाले इंटरचेंज केले. ज्यावेळेस आपल्याला असा प्रश्न येईल त्यावेळेस काय करायचं, हा दोन्ही इक्वेशनला एक वेळेस प्लस करायचं एक वेळेस मायनस करायचं. त्या अगोदर आपण या इक्वेशनला नंबर देऊ. हा झाला आपला इक्वेशन नंबर फर्स्ट आणि हा झाला आपला इक्वेशन नंबर सेकंड. आता बघा आपल्याला दोन इक्वेशन भेटले. आता याचं काय करायचं, या दोन्ही इक्वेशनला एकदा प्लस करायचं म्हणजे आपल्याला तिसरे इक्वेशन भेटेल, एकदा मायनस करायचं एकदा आपल्याला सेकंड इक्वेशन भेटेल. चला आपण करूया. इथे लिहू add equation first and second. First and second equation as it is लिहून घेऊ आपण. 99x plus 101y is equal to 499. त्यानंतर दुसरे इक्वेशन आहे 101x plus 99y is equal to 501. आता या दोघांची ऍडिशन करायची. किती होईल मग इथं 99 plus 101 झाला आपला 200x plus 200y is equal to यांच्या दोघांची बेरीज किती होईल 1 9 plus 1 झाले 10 कॅरी 1 9 plus 1 झाले 10. इथे येईल आपला 1000. किती झाले दोघांची ऍडिशन 1000 बरोबर. मग आता बघा याला बघा एक हे तिन्ही गोष्टी एका पाठामध्ये आहे का, एका टेबल मध्ये हा 200 हा 200 आणि 1000. याला जर आपण 200 ने बोथ साइडला जर डिवाइड केलं तर काय होईल आपला फक्त इथे उरेल x इथे उरेल y आणि इथे वेगळा संख्या उरेल बरोबर. इथे लिहू आपण काय होईल आपला x y इज इक्वल टू किती ना 1000 ला जर आपण डिवाइड केलं 2 ने तर किती उरेल मग इथं 5 बरोबर. मग आता हा झाला आपला इक्वेशन नंबर थर्ड. या इक्वेशन नंबर आपण थर्ड इक्वेशन कोणत्या पद्धतीने काढलं त्यासाठी इथे लिहायचं खाली डिवाइड both side by 200. काय केलं आपण या both side ला किती डिवाइड केलं 200 ने डिवाइड केलं बरोबर. हा झाला आपला थर्ड इक्वेशन. मग आता आपल्याला काय करायचंय फोर्थ इक्वेशन काढायचं म्हणजे या दोघांना काय करायचं आपल्याला सबट्रॅक्ट करायचं. आपण सबट्रॅक्ट इक्वेशन सेकंड अँड 1. सेकंड मधून आपण 1 काढायचा आणि इथे घेऊ आपण 101x plus 99y is equal to 501. त्यानंतर सेकंड फर्स्ट इक्वेशन येईल आपलं 99x plus 101y is equal to 499. आता यांचे जर आपण सबट्रॅक्शन करताना सेकंडचं सिम्बॉल चेंज इथं होईल प्लसचा होईल मायनस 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 बरोबर. आता या दोघांची वजाबाकी केल्यावर किती येईल आपला 2x मायनस किती उरला 2y is equal to किती उरला 2. आता या एका पाड्यामध्ये असल्यामुळे आपण काय करू त्याला डिवाइड करू. इथे लिहू डायरेक्ट येईल आपला x y is equal to 1. मला आपण लिहू खाली डिवाइड बोथ साइड बाय 2. तुम्ही काय केलं आपण डिवाइड केलं बोथ साइडला. याला इक्वेशन नंबर नाव देऊ आपण 4. आता इक्वेशन थर्ड आणि फोर्थ बघा सेम पेअर अपोजिट साइड आहे का आहे. मग इथे लिहू आपण अँड इक्वेशन थर्ड अँड फोर्थ. काय करायचं आपल्याला थर्ड अँड फोर्थ इक्वेशन काय करायचं ऍड करायचं. मग इथं थर्ड इक्वेशन काय येईल आपलं x y is equal to 5 and second fourth equation आपलं x minus y is equal to 1. आता बघा हा प्लस मायनस काय होईल कॅन्सल. x plus x काय आला 2x is equal to किती 5 plus 1 झाला 6. मग x is equal to काय येईल 6 upon 2. It means x is equal to 2 1 जा 2 2 3 जा 6. x आला आपला 3. आता x3 भेटल्यानंतर आपल्याला काय काढायचं आहे y काढायचं आहे. y काढण्यासाठी पुट करू आपण पुट x is equal to 3 in equation 3. तिसऱ्या इक्वेशन मध्ये काय करू आपण x पुट करू. कोणतं थर्ड इक्वेशन आहे आपलं x plus y is equal to 5. x ची किंमत पुट करायची आपल्याला 3 plus y is equal to 5 बरोबर. आता हा 3 प्लस इकडे तर काय होईल मायनस. इट मीन्स y is equal to 5 minus 3. इट मीन्स y is equal to आपला आन्सर 2. 5 minus 3 किती झाला आन्सर 2. and therefore the solution is काय सोल्युशन आपलं x, y is equal to x किती आपला 3,
पद्धतीने आपल्याला या टाइपचे क्वेश्चन सोडवायचे आहे. चला तर मग आता पुढचा क्वेश्चन नंबर सेकंड मधला क्वेश्चन नंबर 8 बरोबर. सेम याच टाइपचा क्वेश्चन आहे. तो काय करायचा सगळ्यांनी सोडून ग्रुपवर काय करायचं त्याचे फोटो पाठवायचे आहेत. आपण पुढचा क्वेश्चन घेत नाहीये. क्वेश्चन नंबर 8 क्वेश्चन हा आपल्याला काय करायचं तुम्ही सगळ्यांनी सोडून पाठवायचा. जर काही डाऊट असेल तर त्यांनी सर्वांनी काय करायचं आपल्या ग्रुपवर सगळे विचारू शकतात. कोणालाही डाऊट असेल तर आपण तुमचा डाऊट आपण या ग्रुपवर आपला क्लिअर करून घेऊ. आणि त्यानंतर आपण सर्वांचा आपला क्लासचा एक रूल आहे. तो रूल म्हणजे कोणता की ज्या विद्यार्थ्यांनी आपण जे गणित आपण बोर्डवर शिकवले म्हणजे जे आपले गणित झाले प्रॅक्टिस सेट जो झाला तो प्रॅक्टिस सेट काय करायचा आपण घरी गेल्यानंतर एक गणित किती वेळेस लिहायचे 5 वेळेस. त्याला काय म्हणतो आपण रिपिटेशन बुक. काय असतं आपलं ते रिपिटेशन बुक. ते रिपिटेशन बुक सर्वांनी कंप्लीट करायचं आहे आणि त्याचे फोटो आपल्याला ग्रुपवर सगळ्यांनी सेंड करायचे आहे. काही दिवसानंतर आम्ही ती बुक पर्टिक्युलर आपल्या क्लासमध्ये तुमच्या पालकांथ्रू मागून घेऊया. ओके चला तर भेटूया पुढच्या लेक्चर मध्ये. ओके थँक्यू.